जाले आता स्वामे निर्माल विसर्जने पूजन करून द्वारकेची गोमती नईचे स्नानाक बाहेर सरत असे परिसराचे ते अवसराचरी सर्वालगे संभाषण करून कार बसले तशींची हे प्रवास बाहेर सरला कार येत अस तशींची ध्वजू प्रफुल्लित जावन हें जाता तशींची स्वाम्याले अवरोहण ते कारार्थ करून जावन गुरुचरण सदंड जावन संतोषान करतना गंगा ते गोमती नहीं कर पदार्पण करचे संदर्भाचेरी ते पद तल जावनशील तसल सक्कड मेटलं एक एक देवंतची ते पवित्र गोमती नहीं कर हंगेले पाद स्पर्श जावन गंगा पूजन करतची ते यमुनेक फल समर्पण केले तशींची अर्घ्य प्रदान क्षीरान करत असची अर्घ्य प्रदान जाता ती निर्मल जावनशील लक्ष्मी ते गोमती नईचे नदीचे जलांत मिळली आणि स्नानाकार जाता तशींची अर्घ्य प्रदान सूर्यावंदन करून स्वाम्यान स्नान केले तशींची आता तांगेले वस्त्रित्यादिक सकड हे करून सदंड दंड समेत त्यांनी मज्जन करून वैर उठले तशींची मुखारशीताची प्रणव मंत्र स्वरूप आचरताना स्नान करून वैर येऊन जप तप अनुष्ठान सकड करचे बग्गे तन्यत बाहेर सरलेची देवाच